आज आपण पाहतोय झणझणीत तर्रीदार अशी ही मटकीची रस्सा भाजी, जी चवीला एकदम भन्नाट लागते। आपण 200 ग्रॅम भिजून मोड आलेली मटकी घेतलेली आहे। हिला घरीच मोड आणून घेतलेले आहेत। चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। आता हे तेल आपल्याला कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे। ती चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे। आता एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तोही या कढईमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे। नंतर टाकून घ्यायची आहे आपल्याला 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट। अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला फ्रेश वापरायची आहे, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते। या कांद्याचा कलर आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांद्याचा कलर चेंज झाला की आपल्याला 7-8 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत आणि टाकून घ्यायची आहे पाव चमचा हळद। हे सर्व आपल्याला पुन्हा 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकून घ्यायची आहे मोड आलेली मटकी। आपण आता ही मटकी यामध्ये टाकून घेतली आहे। हे सर्व एकत्रित करून आपल्याला 1 मिनिट हलवत परतून घ्यायचं आहे। तुम्ही सेम हीच प्रोसेस कुकरमध्ये देखील करू शकता। कुकरमध्ये फक्त एकच शिट्टी होऊ द्यायची आहे। आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे 1 ग्लास पाणी। आता हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे। आता आपल्याला या कढईवर झाकण ठेवून ही मटकी 6 ते 7 मिनिटे शिजून घ्यायची आहे। आपली मटकी इकडे शिजते तोपर्यंत आपण गॅसवर 1 कांदा आणि 1 टोमॅटो भाजून घेणार आहोत। कांदा कापून घेतल्यामुळे पटकन भाजतो। आता आपला टोमॅटो मस्तपैकी भाजलाय, तो काढून घेऊन आपण एक खोबऱ्याचा तुकडा गॅसवरती ठेवून तोही आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा, खोबरं आणि टोमॅटो भाजून झालाय। इकडे मटकी पण शिजलेली आहे। आता आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं त्याचे बारीक काप करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ते सहजपणे मिक्सरमध्ये बारीक वाटता येईल। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये टाकून घेतलाय भाजलेला टोमॅटो, हे बारीक करून घेतलेले खोबऱ्याचे काप, भाजलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर। हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। इथे आपण एक कढई ठेवून घेतली आहे, त्यामध्ये 5 चमचे तेल टाकून घेतलंय। इथे तेल थोडं जास्तच वापरायचं आहे, त्यामुळे आपल्या भाजीला तर्री खूप छान येते। आता आपण मिक्सरमध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते या तेलामध्ये परतून घेणार आहोत, त्यामुळे ते वाटण कढईमध्ये टाकून घेतलंय। हे 2-3 मिनिटं सतत हलवत आपल्याला परतून घ्यायचं आहे। या वाटणाला तेल सुटलंय। आता आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत। पाव चमचा हळद टाकली आहे, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला।
हे सर्व मसाले आपण पुन्हा एकजीव करून घेणार आहोत. हे सतत हलवत आपल्याला हे मसाले 2-3 मिनिट परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा जाईल. 2-3 मिनिटानंतर आपले हे वाटण मसाले मस्तपैकी परतून झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, तेल वरती येऊ लागलेलं आहे. आता आपण जी मटकी शिजून घेतली होती ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि हे पुन्हा सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आपण मटकीची रस्सा भाजी बनवतोय, त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. पण ते पाणी टाकताना एक काळजी घ्यायची की ते गरम करून टाकायचे. त्याच्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान येते. ही भाजी खूप टेस्टी लागते. आता आपल्याला टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. आपण मटकी शिजवतानाही मीठ टाकून घेतलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ टाकताना काळजीपूर्वकच टाकायचं आहे. तुम्ही ही मटकीची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून पहा, खूप छान लागते. आता आपल्याला टाकून घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर. पाहू शकता, मस्तच. आजची आपली रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.